हॅलो फ्रेंड्स, आज मी एक नवीन टॉपिक चालू करत आहे. त्याची एक प्लेलिस्ट तयार करणार आहे. त्यामध्ये मी इंडस्ट्रीमध्ये यूज करणारे पार्ट डिझाईनचे सॉफ्टवेअर आहे त्याची इन्फॉर्मेशन देणार आहे. हा चॅनल पूर्णपणे मराठीमध्ये असून याची सर्व माहिती मी देणार आहे ती सर्व पूर्णपणे मराठीमध्ये असेल. तर आपण आज कटिया हा सॉफ्टवेअर कसा यूज करायचा त्याबद्दल पाहणार आहोत. कटिया हा सॉफ्टवेअर मोस्ट ऑफ द इंडस्ट्रीमध्ये यूज केला जातो. कटिया म्हणजे कम्प्युटर ॲडेड 3 डायमेन्शनल इंटरॅक्टिव्ह ॲप्लिकेशन. तर ते एक मल्टी प्लॅटफॉर्म सॉफ्टवेअर आहे. ते डेसॉल्ट सिस्टीमने 1977मध्ये तयार केलं होतं. तर त्याचं आपल्याकडे 3.0चं व्हर्जन आहे. तर ते आपण पाहणार आहोत. मी आहे राहुल. टेक RKSS मध्ये आपलं स्वागत आहे. चला आपण चालू करूयात. तर हा कटिया सॉफ्टवेअर आहे तो ओपन करूया. जरा टाइम घेईल आणि खूप फास्ट आहे सॉफ्टवेअर, त्यामुळे जरा टाइम घेता. कटियामध्ये आपण त्याचे बेसिक आज पाहणार आहोत. बेसिकमध्ये म्हणजे कसं ते स्टार्ट करायचं, त्याचा इंटरफेस कसा असेल आणि त्यातले बेसिक काही माहिती असेल ते पाहणार आहोत. ठीक आहे. कटियाचा इंटरफेस आहे ते फर्स्ट आपण असेंब्लीमध्ये ओपन होतं. ते पहिली विंडो आहे ते आपण क्लोज करूयात. नंतर स्टार्टमध्ये जाऊन हे सगळे त्याचे कमांड्स म्हणजे वेगवेगळे ऑप्शन आहेत त्यामध्ये. तर इथे मेकॅनिकलमध्ये जाऊन पार्ट डिझाईनमध्ये क्लिक करतो. इथे आपल्याला नाव देण्यासाठी आलेलं आहे. तर ते आपल्याला हवे ते नाव द्यायचं. तिथे मी टाकतो पण आणि आजची तारीख. ठीक आहे, 20 आहे. इथे नाव आलेलं आहे. आता इथे पार्ट बॉडी आहे. हे पार्ट बॉडी डिलीट होत नाही. ओके, डिलीट होत नाही. तर तेव्हा आपण जो पार्ट बनवणार आहोत तो पूर्ण बॉडीमध्ये बनवणार आहोत. ही बॉडी आहे जी ती डिलीट होते. ठीक आहे. इथे सर्व प्लेन्स दिलेले आहेत, XY YZ आणि ZX. हे प्लेन आहेत, हे 3 प्लेन आहेत आणि एक्सेस सिस्टीम शो करते इथं. एक्सेस सिस्टीम आहे. ठीक आहे. आता इथे फाईलमध्ये जाऊन आपण न्यू ओपन करू शकतो. न्यू. ठीक आहे. न्यूमध्ये जाऊन इथे पार्टमध्ये ओके. आता इथे पार्ट 2चं नाव येणार म्हणजे पार्ट 220. ठीक आहे, ओके. राईट, नवीन विंडो आली आणि ही जुनी विंडो. ठीक आहे, दोन यामध्ये विंडो आपण तयार केलेलं. इथे ओपनमध्ये आपण जुन्या फाईल आहे ते ओपन करू शकतो. सेव्हमध्ये सेव्ह ॲजमध्ये आपण इथून वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आपण जी फाईल आहे जी आपण सेव्ह करणार आहे ती सेव्ह करू शकतो. म्हणजे STL, IGS, स्टेप फाईल अशा प्रकारे आपण करू शकतो. ओके. आणि यानंतर आहे इथे आपण जे लास्ट 5 असतात म्हणजे जे शेवटचे 5 कंपोनंट तयार केले असतात त्याची लिस्ट दिलेली असते. ठीक आहे. एडिटमध्ये जाऊन हे रिपीट करू शकतो. म्हणजे आपल्याला जे अनडो रिपीट हे सगळं येतं. त्याबद्दल हे पण सुद्धा करता येतं आणि त्याचा एक शॉर्टकट कीज सुद्धा आहे, एक Ctrl+Z आणि Ctrl+Y. त्याने आपण अनडो आणि रिडो करू शकतो. व्ह्यूमध्ये जे इथे आहेत जेवढे आहेत मी ॲरो दाखवत आहे. तो ॲरोमध्ये जेवढे कमांड्स आहेत ते सगळे असतात इथे. ठीक. इन्सर्टमध्ये बॉडी इन सेट, जॉमेट्रिकल सेट असे सगळे आहेत. इथले जे कमांड आहेत जे आपल्याकडे इथे ऑलरेडी आहेत. त्यामध्ये टूल्समध्ये आपण हाईड अँड शो करू शकतो. त्यामध्ये प्लेन्स हाईड करू शकतो, लाईन हाईड करू शकतो आणि इथून शो करू शकतो आणि इथून हाईड करू शकतो. ठीक आहे. अशा कस्टमाइज वगैरे यातील ऑपरेशन आपण पाहणार आहोत. नंतर विंडोजमध्ये आपण 2 विंडोज आहेत. त्यातून पहिल्या विंडोमध्ये नंतर दुसऱ्या विंडोमध्ये. ठीक आहे. अशा प्रकारे आपण 2 विंडो किंवा मल्टी विंडो आपण तयार करू शकतो. आणि
तसा आपल्याला पार्ट बनवू शकतो. तर आजच्या दिवसासाठी ही सर्व माहिती आहे. आता त्यानंतरची पूर्ण माहिती म्हणजे ह्या कमांड्स कशा यूज करायच्या याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तरी आज मी सांगतो की हे कमांड्स बॉक्स आहेत ते आपण बाहेर काढून याचे परत ॲड आणि रिमूव्ह सुद्धा करू शकतो. म्हणजे जर ही स्केच बेस फीचर आहे ते आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. रिमूव्ह करायचं नंतर क्रॉसवरती क्लिक करून आपण रिमूव्ह करू. ॲड करायचं म्हटल्यानंतर ह्यावरती क्लिक करायचं, राईट क्लिक करायचं आणि इथून सर्च करायचं स्केच बेस सिस्टीम. ठीक आहे, स्केच बेस फीचर्स. ओके, हे आले. थँक्यू फ्रेंड्स.